गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती कणकवली शहरात अन्य सेलपेक्षा स्वस्त दरात स्थानिक व्यापाऱ्यांचा दुसरा महासेल. ग्राहकांना परवडणाऱ्या साड्या, कपडे व इतर वस्तू सहज कमी दरात विश्वासानं मिळण्याचं एकमेव ठिकाण. यामध्ये बाई पण भारी देवा फेम साडी अगदी 180 रुपयात. अशा असंख्य वस्तू खरेदी करण्यासाठी आजच या महासेलला भेट द्या. ठिकाण जुन्या LIC ऑफिसची इमारत. 31 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर पर्यंत. वेळ सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मल्टिप्लेक्स थिएटरची उणीव बांधकाम व्यावसायिक उदय पारळे व त्यांच्या पत्नी सौ स्मिता पारळे यांनी आराध्य सिनेमाच्या निर्मितीतून भरून काढली आहे. आज या सिनेमागृहाचा शुभारंभ करण्यात आला आहे. मी बरीच वर्ष मी सावंतवाडी कन्स्ट्रक्शन वगैरे करतो, पण असं एक मनात सारखं येत होतं की आपल्या जिल्ह्यामध्ये एकत्र असं म्हणजे मोठ्या प्रमाणात पार्किंग असावं किंवा अशी एक वास्तू तयार व्हावी, अशी तीव्र इच्छा मनात बरीच वर्ष होती. 10-15 वर्षापासून ते प्रयत्न चालू होते आणि ती आता सध्या मोठ्या स्वरूपात मोठ्यासमोर उभे की वास्तू उभारण्याच्या पूर्वीचा इतिहास जर आपण बघितला तर माझ्या लहानपणापासूनच जर आता इथे येण्यापर्यंत ते माझ्या आई वडिलांचं पहिलं श्रेय आहे. त्यानंतर माझे एक मामा होते जयसिंग पाटील, त्यांनी लहानाचं म्हणजे शिक्षण कुठे पुढे न्यायचं किंवा त्यांची वारंवार आठवण येतच राहणार. त्यानंतर इथं आणण्यासाठी मला त्यांचाच मुलगा राजेंद्र पाटील त्यांनी इकडे आणले 30 वर्षापूर्वी. सुरुवातीला मी एक त्यांच्याकडेच नोकरी करत होतो. त्यानंतर माझी भेट JNT स्मिता होते त्याचा समोर बसले तिच्याबरोबर झाली आणि हा प्रवास तिच्याबरोबर सुरू झाला. तो प्रवास सुरू होता. श्रीराम दोरी माझे बंधू म्हणा, त्यांनी जी काही मदत केली सुरुवात करण्यासाठी, खरं तर त्यांनीच पाया सुरुवात केली या सगळ्या गोष्टीमध्ये सुरुवात केली. आणि नंतर उत्तरात शेवटी तुम्हाला यश गाठायचं असेल तर तुम्हाला प्रयत्नही करावाच लागणार, कष्टही आहेच समोर. ते करत राहिलो माझ्या धर्मपत्नीच्या सहकार्याने
आणि आज या ठिकाणी उभा आहे. सगळ्यांचा आशीर्वाद पाठीशी असल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही असं आहे. त्यात पहिला तुमच्या आई वडिलांचा असतोच. आराध्य म्हणून आम्ही जे नाव सुचवलं ते स्मिता पालवणे सुचवलं की आराध्य का असावं. तर त्याच्यामागे तोच उद्देश होता की आपली प्रत्येक गोष्ट आराध्यापासून सुरुवात होते. म्हणजे आपण गणपती पूजनापासून सगळी सुरुवात करतो तसं त्या आराध्याची सुरुवात आणि तेच नाव असावं त्याची इच्छा होती ती पूर्ण झाली. बाकी तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेतच. 22 ते 23 वर्षापूर्वी कदाचित या जिल्ह्यात आले त्यावेळी या माणसाने सावंतवाडी शहरात महिना 800 की 1200 रुपये पगारावर मुकादम म्हणून काम केले होतं. त्यांच्या या सगळ्या प्रवासातला जो संघर्ष आहे त्या संघर्षाचा सुरुवातीचा बिंदू तो आहे आणि तो मला इथं का नमूद करावासा वाटतो की प्रतिकूल परिस्थिती संघर्ष करून माणूस केवढा मोठा होऊ शकतो त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे बाळे आहे. या तुमच्या नव्या प्रकल्पाला या जिल्ह्यातील एक सजग सामाजिक कार्यकर्ता आणि तुमच्या कुटुंबातील एक हितचिंतक म्हणून शुभेच्छा देतो. या ठिकाणची सर्व मंडळी आले त्या सगळ्या पराळी कुटुंबियांच्या हितचिंतकांना या जिल्ह्यातील माझ्या सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो की आपण जोरदार टाळ्या वाजवून सन्माननीय पराळी साहेबांचा आराध्य वास्तूला मी सरपंच साळकेरी ग्रामपंचायत शिवेश आहे. धन्यवाद. एक शर्ट एक पॅन्ट पूर्ण आठवडाभर वापरायची, तीच रविवारी धुवायची, पुन्हा सोमवारी शाळेत तीच. एवढ्या गरीब परिस्थितीमधून हा मुलगा जन्माला आलेला आहे. पण जिद्द एवढी की नाही बाबा मला आयुष्यामध्ये काहीतरी करायचं आहे आणि ही जिद्द घेऊन ती व्यक्ती सावंतवाडीमध्ये आली आणि आज एवढं मोठं सगळं उदयाला घातलेलं आहे. म्हणजे अगदी बारीक सारीक गोष्ट आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे एवढा मोठा झाला तरी अजून जमिनीवरच आहे. आणि बाळासाहेब यांचं मूर्तिमंत उदाहरण आहे की प्रत्येकाला आपलं म्हणून आपण आपला आहे, माझा आहे आणि आपण हे काम करून त्याच्याकडून घेतलं पाहिजे. चांगल्या भावना चांगल्या मनात ठेवून बाळासाहेब नेहमी काम करत असतात. अतिशय प्रामाणिक माणूस, अतिशय हळव्या मनाचा माणूस. बाळासाहेबांचं बोलणं जेवढं प्रेमळ आहे जयंतीवाणी नाही म्हणू शकलेच नाही. पहिल्या घटनेतच झालं सगळं, विषय फिनिश. हा बाळासाहेबांचा गुण आहे. आणखी मी काही जास्त बोलत नाही कारण बाकी सगळ्यांना बोलायचं आहे. बाळासाहेब हे माझे फार जवळचे मित्र. आमच्या सर्व मित्र परिवाराकडून बाळासाहेबांना या आराध्य थिएटरच्या पुढील भावी वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. परमेश्वराची प्रार्थना करतो की त्यांचं याच्या पुढची वाटचाल चांगल्या पद्धतीने हो. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. आज या पाराळे ग्रामपंचायत इथं आराध्य सिनेमा म्हणून नवी वास्तू उभारलेली आहे. त्याचा उद्घाटन सोहळा हा कौटुंबिक स्वरूपाचा आहे. त्यांचा जीवन प्रवास उलगडताना त्याने सांगितलं की त्याने एक नोकर, एक सुपरवायझर, त्या उद्योजक म्हणून ते आज इथं नावारूपास आलेले आहेत. त्याच्यात त्यांच्या पत्नीचा फार मोठा सहभाग आहे. फार मोठा म्हणजे मी जवळ बघितलेला आहे की अर्धांगिरी ज्याला म्हणतात ते खऱ्या अर्थाने ते शोभून निघाले. त्याने सुद्धा सुरुवातीला एका पतसंस्थेमध्ये काम केलं आणि पतसंस्थेमध्ये काम करत असताना त्याने आपल्या नवऱ्याला हे जे काय जो सपोर्ट दिलेला आहे हे सगळं उभारताना तो अतिशय म्हणजे वाखाणण्याजोगा आहे. प्रचंड असा सपोर्ट असतो त्यांचा, कायमच असतो. अनेक वेळा त्यांचे या पैशाच्या याच्यावरून वादावाद होतात पण ते तात्विक असतात. त्यांचे जे काय परमनंट नसतात. त्यांच्या मुलांचाही त्याच्यात त्यांचा सहभाग मिळालेला आहे. तिथं दर्पण आहे, ती पण सातत्याने आता त्यांच्या सगळ्या व्यवसायाच्या निर्णयात थोडाफार सहभाग घेत असते. आज त्याने खऱ्या अर्थाने तो उद्घाटन सोहळा केलेला आहे. तो उद्घाटन सोहळा न वाटता मला ते त्याने ऋण उतार हा सोहळा संपन्न केलेला आहे. आणि अशी व्यक्ती हे केवळ उद्योजकच नसून देशसेवा करणारे व्यक्ती असतात. आणि आज देशातली आपल्या सगळ्यात मोठी समस्या काय आहे, बेरोजगारी आहे. आणि या बेरोजगारीच्या समस्येला कुठेतरी हातभार, त्याच्यातून ती नष्ट करण्यासाठी कुठेतरी हातभार लावण्याचं काम अनेक उद्योजक करत असतात. त्याच्यापैकी ते एक आहे. म्हणून मी त्यांचं यासाठी कौतुक करतो की त्यांनी हे एवढं एम्पायर उभं केलं. त्याने एक प्रवास करताना एक नोकर, एक शेतकरी, वडापालन, शेती, त्याचबरोबर बिल्डर आणि आज हे एंटरटेनमध्ये त्यांनी पाऊल टाकलेलं आहे. तर हे त्यांचं उत्तरोत्तर हे सगळं वाढत जाऊ, त्यांच्या केलेल्या कार्यात प्रचंड प्रमाणात यश मिळेल
एवढ्याच मी त्यांना शुभेच्छा देऊन माझे सर्वप्रथम पारळे साहेबांचं मी अभिनंदन करतो, मॅडमांचं अभिनंदन करतो की एवढ्या मोठा प्रकल्प त्यांनी आज कंप्लीट करून आज त्याची सुरुवात करतात. त्यानंतर एक 10-12 वर्षांपूर्वी जेव्हा पारळे साहेबांची माझी ओळख झाली दुसऱ्या प्रोजेक्ट संदर्भात, तिथून तो आजपर्यंतचा प्रवास 12 वर्षाचा हा अतिशय छान आणि एकदम काय म्हणतो आपण त्याला प्रोग्रेसिव्ह असा म्हणायला काय हरकत नाही. माझी भरपूर प्रगती झाली जसं सगळ्यांनी सांगितलं की उदय या नावांबरोबर काम केलं की स्वतःचाही उदय झालेला मी बघितलेला आहे. तर मी त्यांना या प्रकल्पासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. 1 वर्षापूर्वी मी सिंधुदुर्ग इथे वेताळ बांबर्डेला आले आणि पहिली गोष्ट जर मला कुठली धक्का देऊन गेली असेल तर इथे जवळपास थिएटर नाही. मी सिनेमाची अत्यंत वेडी असल्याने आणि पुणे शहरात खूप वर्ष घालवली असल्याने मी तिथल्या नॅशनल आर्काइव्ज या थिएटरची जे प्रयोगक्षम सिनेमा दाखवतं त्याची मी सदस्य होते. आणि अशा अनेक संध्याकाळी मला आठवतात की त्या संध्याकाळी कधी कुणाबरोबर तरी आणि जर कुणालाही जमलं नाही तर एकटेच मी त्या थिएटरमध्ये गेलेली आहे आणि अत्यंत उत्कृष्ट कलाकृतींचा आस्वाद मी घेतलेला आहे. त्यामुळे मी इथे वेताळ बांबर्डेला आले आणि जवळपास थिएटर नाही या कल्पनेचा मला खूप धक्का बसला. आणि वेळोवेळी माझे स्नेही शैलेश पै यांनी मला असं सांत्वना दिली की नाही नाही उदय थिएटर आणतो आहे आणि तू नंतर सुखाने सिनेमे बघू शकशील. आणि स्वप्न साकार झालेलं आहे आणि मला खूपच आनंद होतोय की आता त्याच्यानंतर मी सिनेमे बघणार आहे. उदयजींच्या थिएटरला आपण नक्की भेट द्या, खूप सिनेमे बघा, गाणं गुणगुणत बाहेर पडा, आपल्या मुलांसाठी एक नवीन भावविश्व उभं करा अशी मी आपणास विनंती करते. माझ्या विनंतीला मान देऊन पुढच्या वेळी मी जेव्हा सिनेमा बघायला येईल तेव्हा आपण तिकडे नक्कीच हजर असाल अशी आशा मी व्यक्त करते. मी गाडी घेतली, मी जे काय करेन ते पहिलं आपण त्याच्या पाठीमागे आत्मिक समाधान शोधत असतो, पण कुठेतरी आत्मिक समाधानाची व्याख्या असते ती आमच्या बाबतीत वेगळी होती. त्यामुळे हे कार्य ईश्वरीय कृपेने आमच्याकडून घडत असतं असं मला वाटतंय. तर आता मी ह्या कार्यक्रमाचा समावेश करताना मला ॲक्च्युली स्टेजवर असं बोलायची हे नाही आहे, तरी पण मी प्रयत्न करते. आजच्या या आमच्या आनंद सोहळ्यात आमच्या प्रेमाखातर सर्व मान्यवर इथे उपस्थित आहेत. व्यासपीठावरील मान्यवर, सर्व सहकारी मित्र मैत्रीण आणि आमचे आराध्यामधील सर्व आमचा परिवार, माननीय रेणुताई गावस्कर यांनी आपल्या कामातून आमच्या या सोहळ्यासाठी वेळ काढला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आमचे स्नेही सगळ्यात सर्व लोकप्रिय सावंतवाडीमधील उद्योजक आणि आमच्या उदय काळे सारखे जे कसं लोकांना मी काम देऊ आणि त्याच्यासाठी मी आणि किती उपद्व्याप करू त्यांना काम देऊ, तर असं वागणारे आमचे सहकारी शैलेश पै, शरद सावंत यांचे मी मनपूर्वक आभार मानते. तसंच या गावचे प्रथम नागरिक महेश दामराज यांचेही मी आभार मानते. आम्हाला ज्यावेळी आम्ही या बिझनेसमध्ये नोकरी सोडून बिझनेसमध्ये पदार्पण केलं त्यापासून अजूनपर्यंत म्हणजे जवळपास आता 25 वर्ष होती. ह्यामध्ये आम्हाला पूर्णपणे सहकार्य सगळ्या गोष्टींसाठी जे आम्ही व्यवहार करू त्या गोष्टी म्हणजे प्रत्येक व्यवहारांची ज्यांना जाणीव आहे असे आता आमचे झालेले मित्र अशोक सावंत साहेब यांचे मी खूप आभार मानते.
सिनेरसिकांची आवड ओळखून उद्योजक उदय पारळे यांनी आराध्य सिनेमा याची सुरुवात केलेली आहे. आज या सिनेमागृहाचा शुभारंभ झाला आणि माझ्यासोबत उद्योजक उदय पारळे आहेत. काय सांगाल, तुम्ही एक स्वप्न पाहिलं होतं, आराध्य हॉटेलच्या माध्यमातून ते सुरू झालं होतं आणि आता आराध्य सिनेमा हा इथे सुरू झालेला आहे आणि जे सिनेरसिक आहेत त्यांना सगळे सिनेमे इथे पाहता येणार आहेत. पुन्हा हॉटेल पण इथे असल्यामुळे सगळ्याच गोष्टी एकाच ठिकाणी साध्य होत आहेत. या स्वप्नपूर्तीबद्दल काय सांगाल? एक इच्छा होती की सिनेमा थिएटर सुरू करायचं असं इच्छा होती. त्यासाठी आम्ही आराध्य सिनेमा नावाने एक 2 स्क्रीनचं मल्टिप्लेक्स सुरू केलं आहे. त्याच्यामध्ये 85 सीटची कॅपॅसिटी आहे. आणखी आपल्या ह्या सिनेमा थिएटरसोबत आपलं हॉटेल पण आहे इथे आणि हॉटेलमध्ये आपल्याला सर्व प्रकारचे मेनू म्हणा किंवा इतर जे खाद्यपदार्थ अवेलेबल आहेत. प्रशस्त पार्किंग आहे आणि हायवेला लागून असल्यामुळे अप्रोच एकदम चांगला आहे. लॉन आहे, त्यामुळे तिथे लहान मुलं जरी आली त्यांना खेळायला इतर काही सुविधा सगळ्या आहेत. त्यामुळं ज्यांना सिनेमा रसिक आहे त्यांना अगदी योग्य मोबदल्यामध्ये आपल्याला इथं सिनेमा दाखवायला मिळणार आहे आणि त्याचा प्रत्येकाने लाभ घ्यावा अशी सगळ्यांना विनंती आहे. नक्कीच आज सुरुवात झाल्यानंतर मराठी चित्रपट अगदी सुभेदार असेल, बाई पण भारी देवा असेल, याचबरोबर OMG 2 असेल किंवा जे सगळे सिनेमे गदर 2 आहे, तर हे सगळे सिनेमे पण इथे बघता येत आहेत आणि नवीन कुठले सिनेमे हे सिनेरसिकांना या ठिकाणी पाहता येणार आहे. नाही, कसं असतं की ह्याच्यामध्ये दर शुक्रवारी किंवा जे त्यांचे दिलेले तारीख असते, नॉर्मली दर शुक्रवारी जो नवीन रिलीज होईल तो सगळे सिनेमे त्या दिवशी ज्या दिवशी रिलीज होईल ते सगळे सिनेमे इथे त्यांना पाहायला मिळतील. एक शेवटचा प्रश्न, सिनेरसिकांना काय आवाहन कराल? आज शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. नाही, आता सिनेमा थिएटर आपलं एकदम सुसज्ज असं आहे. तुम्ही त्याचा लाभ घ्यावा. इथे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही आणि सर्व प्रकारच्या सुविधा अवेलेबल आहेत. त्यामुळे तुम्ही त्याचा आस्वाद घ्यावा. काही अडचणी किंवा इतर काय असतील तर त्या आमच्यापर्यंत पोहोचवल्या तर आम्ही त्याचं निरसन करू, इतकंच मी सांगेन आणि आम्ही सगळ्यांनी तुम्ही या अशी विनंती करेन. नक्कीच उदय पारळे यांच्या संकल्पनेतनं सुरू झालेलं आराध्य सिनेमा आजपासून सिनेरसिकांच्या भेटीला आलेला आहे. अनेक सिनेमे मराठी, हिंदी, इंग्लिश सर्व प्रकारचे सिनेमे हे या ठिकाणी पाहता येणार आणि त्याचबरोबर सिनेरसिकांना या पिक्चरच्या खाद्यासह इथे खरोखर मेजवानीसुद्धा ही या हॉटेलच्या माध्यमातून मिळणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच सावंतवाडीकर असतील, कुडाळवासी असतील किंवा आजूबाजूचे सगळेच सिनेप्रेमी असतील त्यांच्यासाठी ही आराध्य सिनेमा खास विशेष अशी पर्वणी घेऊन आलेला आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.